सृष्टी पण ओटी बसली, नंतर वहिनी मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आहे आमच्या गावची जत्रा, म्हणजे श्रीदेव नागेश्वर वालकाईची आज जत्रोत्सव आहे। दहिकाला आहे रात्री। तर आता आम्ही चाललोय ओटी भरायला। सृष्टी येते, श्रेयश आहे आणि बाकीचे पण येत आहेत, दाखवतो थांबा। तर मित्रांनो, सृष्टी पुढे गेली, आता परत मागे येते व्हिडिओ दिसण्यासाठी। आणि दादाने पण आलेत, पहिल्यांदाच आलेत दादा, वहिनी आणि सिद्धेश आणि श्रावणी। हा मोठा दादा आहे आमचा। आणि अजून दादा आलाय, तो आता त्या बाहेर चाललाय। आता आम्ही चाललोय मंदिरात, तो रात्री दिसेलच। चला तर जाऊया ना आता ओटी भरायला। चला, आम्ही गाडी घेऊन येतो, तुम्ही इकडून चालत या। ओके, चल। मित्रांनो, यावर्षी रस्त्यावर पण दुकानं लावली आहेत आणि इकडे खाली मंदिर आहे। आणि आम्ही चाललोय आता मंदिरात। श्रेयसने मोबाईल पकडलाय, शूट करतोय। बघा, इथून आपला नागेश्वर मंदिर खाली, हा मेन गेट आहे नागेश्वर मंदिरचा। चला आता इथून खाली जाऊया मंदिरात। तो पण सृष्टी वगैरे येतील मागून, नंतर ओटी वगैरे भरायचा कार्यक्रम करूया। मित्रांनो, आता आम्ही मंदिरात गेलो आणि भरपूर लाईन लागली ओटी भरण्यासाठी। आम्ही गाडी नेलो, त्यामुळे लवकर येलो। सृष्टीने येतात, त्यामुळे आता आम्ही आता लाईन लावतो आणि नंबर लावून उभे राहतो। हे गावकर असत। आणि इकडे मस्त अशी रांगोळी काढली आहे, राम मंदिराची प्रतिकृती बघा। आमच्याच गावातला कलाकार आहे शैलेश। अजून पण लाईन आहे आणि सृष्टी वगैरे अजून लाईनीत उभी आहेत। आम्ही आता जातलो आतमध्ये, पण गर्दी बरीच आज ओटी भरू किंवा बाहेरपर्यंत लाईन आहे।
असं नागेश्वर मंदिराच्या आतमध्ये गाभारा सजवलाय. आता आम्ही पण ओटी भरून घेतो आणि नंतर गाराणा वगैरे काका गाराणा घालतात. इथे सुद्धा काका सृष्टी पण ओटी भरतात. दादा एक मिनिट. सृष्टी पण ओटी भरतली. नंतर वहिनी पटापट भर. देव माझ्या कांबळे माझ्या त्यांनी वारकाची गोटी भरलेली असा ही तू मान्य करून घे. आज त्यांच्या हातून काय जनतेपणात चुकापरात घडलेलो असो ते नागेश्वरात परिहार करतो असा नागेश्वराव वारका देवी तुका सांगण्यात देता असं. आज या ठिकाणी ती कामधंदा व्यवसाय करता असं त्या ठिकाणी ते काय सांगलं तरी भरकत देव पाई त्या ठिकाणी हे देव पाई. आज त्यांच्या मनात जे काही इच्छा असेल. आमची ओटी वगैरे भरून झाली. आता बाहेर जाऊया. हे आमचे महेश दादा खामधुरी. हा होय होय टाकायचं व्हायचं. चेतवणकर साहेब रेवंडीचे वाळू व्यापारी. ती लाय ना ती एकदाची बाहेर पडली ओटी भरून. आम्ही पण मस्त मंदिर पण एकदम मस्त सजवल्याने. मित्रांनो हे सुर्वे कुलवश मंदिर म्हणजे सुर्व्यांचं मंदिर. सुर्व्यांचं कुलदैवत. तिथे पण जाऊन पाया पडायला येतो. दादा ही जी लाइटिंग वगैरे आणि डेकोरेशन आहे हे कोणी केलंय? हे लाइटिंग वगैरे गेली कित्येक वर्ष मनीषा डेकोरेटर सुर्वे बंधू मंदिर. हा म्हणजे दरवर्षी येतात तेच. ते आणि डीजे साऊंड सर्व्हिस नागेश्वर डीजे साऊंड सर्व्हिस मनोज सुर्वे हे या ठिकाणी यांनी ध्वनी संकलन वगैरे आणि थोडी लाइटिंग वगैरे म्हणजे दरवर्षीप्रमाणे. त्यासाठी त्यांच्यासाठी बिग थम्सअप. कारण दरवर्षी येऊन ते एवढी मेहनत घेतात आणि हे सगळं करतात. त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद मंडळाच्या वतीने आणि गावच्या वतीने पण. थँक्यू सगळ्यांना. आता मित्रांनो जाऊया. हे लोक काहीतरी घेत आहेत इकडे. सर्व भाविकांना या ठिकाणी रांगोळीचं घेत आहेत या ठिकाणी चित्रोत्सव काय तर झाला घेऊ विविध उपक्रम चालू आहेत. घेता म्हणतो. त्या सर्व उपक्रमाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. या सर्व उपक्रम समीर कदम यांचा या ठिकाणी सुश्राव्य असा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यातही आपण सहभागी व्हावं असं नम्रवान आपल्याला करीत आहोत. त्यानंतर घेऊन किती खात तुझा खा मेले सरवलंच त्याचा. नको नको म्हणे नाही वाईन चाटून खाऊया तशातली गत केलं होती. आम्ही आता घरी निघालोय आणि आपल्याला आता भेटलेत आपले एक युट्यूबर मित्र हनुमंत हडकर. त्यांचा पण चॅनल आहे कुठे मालवणी माणूस. तर यांच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यांचे पण चांगले कंटेंट असतात. आता ते आपले ह्याच गावचे आहेत पण राहतात मालवणला. आता आले दहीकऱ्याला. थांबणार ना तू? ओके ते पण थांबणार. चला पण आम्ही पण आता भजन पण चालू होत आहे समीर कदमची. ओटी भरली आम्ही. आता पाहुण्या जाऊ इकडे. ओके रात्री पण आहेस ना? आम्ही पण आता घरी जाऊन येतोय नंतर पालखीला येणार. ओके चल. आणि आल्याबद्दल धन्यवाद. तुझे पण थँक्यू बाईट घेतल्याबद्दल. तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत मालवणी लाईफचे सर्व लकी दादा. आमच्या जत्रेला आलेत. तुमचं स्वागत आहे. आणि इथलं ड्रोन शूट वगैरे हेच करतात.
तर आता आपण जाऊया. तुम्ही ड्रोन शॉट बघणार ते माझे. हा ते सगळे माझ्या व्हिडिओत पण बघणार ते यांचेच आहेत. तर चला आता फिरूया ना. ಮೇಲೆ भजन करी महादेव, भजन करी महादेव, दोन्ही देव एक सिपाही, दोन्ही देव एक सिपाही, दया सत्य नाही ऐसे.
आपले तर मित्रांनो आता 5 फेरे पूर्ण करून देव आता मंदिरात येतील. गपरे बघ कुठल्या तर पण परत बघा किती जोरात आपटतोय बघा. मागच्या मागच्यांका बघू ना आपटून दाखवते का. अनु माझो खानात नाही फटके द्या पैसे वाचवता मैग्याचा सगळ्यात दिसतो लव मग. वा सकाळी वाचलेलो आम्ही यांना आपण पाहिलं का समोर तुझा फोटो होतो काळ कुळकुळीत तुका घ्यायची सवय जाऊया. आता खाजा घेतो आणि आम्ही आता घरी चाललो पण आता झोप येऊ लागली. मित्रांनो आम्ही आता शेवाचे लाडू घेतलो आणि खाजा आणि आता चाललो. खाजा ऑलरेडी घराजवळ घेतलेलो आणि दादाचं दुकान. आता मी घरात चाललो. झोप येता हे दुकानवाले छोटे मोठे. मित्रांनो श्रेयस क्यूब घेता. बाबू दाखव घेतलं किती रुपये. 100 रुपये. सॉल्व करतो ना तो नक्की. दादा दिलं पैसे. ओके चल जाऊया ना आता घरी.